कॅटरीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। अन्न व भेसळ विभागाने कुडाळ येथे कारवाई करत 4 गुटखा विक्री करणाऱ्या दुकानदारांवर कारवाई केली। ही कारवाई आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली आहे। मालवण तालुका सहकारी खरेदी विक्री संघ आणि मालवण भारत गॅस एजन्सी यांच्या मार्फत आचरा तिटा येथे उज्ज्वला गॅस कनेक्शन वाटप आणि नवीन गॅस एजन्सी अर्ज स्वीकारण्यासाठी आयोजित कार्यक्रमात एकूण 32 लाभार्थ्यांना मोफत गॅस कनेक्शन वाटप करण्यात आले। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या आमदार निधीतून बांदा शहरासाठी 12 लाख रुपये किमतीची कचरावाहक गाडी उपलब्ध झाली आहे। या गाडीत ओला व सुका कचरा वेगवेगळा गोळा करण्यासाठी सुविधा आहे। अयोध्या येथील राम मंदिराच्या उद्घाटनाचे निमंत्रण देण्यासाठी विश्व हिंदू परिषदेमार्फत कणकवलीत आज अक्षता कलश आणण्यात आला। या कलशाचे पटवर्धन चौकात पूजन करून आर्या दुर्गा मंदिर पर्यंत बाईक रॅली काढण्यात आली। हळवद फाटा येथे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या अपघातग्रस्त भागाला अखेर रमलर घालण्याचे काम सुरू करण्यात आले। त्यामुळे प्रवासी व वाहनधारकांतून समाधान व्यक्त होत आहे। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।